तर बऱ्याच जणांचे कमेंट होते की भाऊजींची हातची रेसिपी दाखवा जरा. तर आज मनावरच घेतल्याने रेसिपी बनवायची. 4 अंडी पुरती. नंदनच खाय 2. पुस्तक तुका किती तू खायतच नाही त्यामुळे काय प्रश्नच येत नाही होय ना. तरी बघा आमच्याकडे पुणग्या मस्तपैकी केळ्याची कापा करतात. इकडे भाऊजीने अंड्याचा काला आणि यांका केळ्याची कापा. काय एक एक मेनू भारी भारी ठरवला असं. केळी खायची ती भारी आणलास लगेची उडशी. कोणाचं घड पडलेली अशी वाटतं मला अंदाजा. नाही आई शपथ का नाही गडत ते याची ती केळी ती वसायची. हा ती अशीच असते. कांदो भाजलो लाल झालेलो मस्तपैकी आणि आता मसाला टाकायचो. तर मित्रांनो आमचा एक जुनो व्हिडिओ पहिल्या सुरुवातीचाच व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण चॅनलवर तुमचा सगळ्यांचा स्वागत. आज आम्ही बघणार आहोत गावठी कोंबडीच्या अंड्याचा कालवण. लागणारा तुमका साहित्य दाखवतोय. हे लसूण, हे आला, हे कांदो, हा कढीपत्ता. गावठी कोंबडीच्या अंड्याचा कालवण आवडला असाल तर व्हिडिओ आमची लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि ती बाजूची घंटा वाजवूक विसरा नको. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश गाडीत तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. तर चला आता काळू का रात्रीचे 8 वाजत येलेत आणि आता असंच कंटाळलो घराकडे म्हणून पूनमकडे आज फेरी मारून येऊया. बघूया काय मेनू बिनू काय मध्येच करतात म्हणून आज जरा लक्ष टाकून येऊ का. तर चला जाऊया. काय लिहून अभ्यास कसला पुष्पाता शिकवित होता तू? नाही तू काय येत नाही नाचा काय नाही काय पण सांगता प्रव रे तू. आता जेवक नको वाढू. त्या डब्यातला खाऊ काय ते घे. काय खाऊ? काय असत बिस्किट मारीच. मारीचा बिस्किट कोण नाही नानकेटवालो कोण येऊ नको नको तर नकट नको. तुका नको. दुसरा काहीतरी दे चांगले मेनू सगळे डब्यात ड्रामात ठेवता. काय नाही चांगला टोस. हा रे हे येऊ दे चिबूड कापूया. चला बस खाजीन माका हैराण केल्या ना कडे काजू की. अभ्यास कर व्हिडिओ टाकीत नाही तर येऊ पुन्हा. गुरुजीने मार्या का मिळालो. बिग बॉस हे बघ आता चिबूड कापतात. 250-300 रुपये चिबुडाची किंमत बाबा माझ्या. कधी ते हालीच गणपतीच्या टायमात 300 रुपये. आता कापल्याने तेवढं 250 रुपयाला आम्ही आणलो देव. आमच्याकडे भीतीर मारले नेहतात मारलं त्या चिपड्याचे ते कोणी मी दिलं. कारण म्हणजे राखा लावची असा हे चांगली नाही ठेवली. तर हे चिबडाचे बिये असतात ते भीतीवर मारून ठेवायचे का. बिये त्या चिपड्याचे चांगले ते कधी दिला मग चिबूड दिला. हा ठेवलाय ना आई तू नेलंच ना असो काय तू ठेवलंय ना. तुझं कसं करतात उलट धराने कापा ना. आकडे तुमच्याकडे साल घ्या आकडे. चिबड्यावर डोळो मीठाने साखर घालायची बघा. या करूच वडे करूच चिबड्याचे ठेवून द्या. चिबड्याचे वडे तो उशाचा ढेपसो कर मस्तपैकी. खायला असते दिवशी आमच्याकडे हाय एक. नाही माका दिलंच नाही. माझ्याकडे घराकडे देतय म्हणून सांगलंच नाही. ठेवलेला कलतागत होतो खाल्याने मग. तर कधी करूया तो उशाच्या ढेपशाची रेसिपी. उद्या कधी करूया सांग. रात्रीचा करूचा लागता सगळा आणि सकाळी खायचो असं आहे. मुरवता लागतात. मग संध्याकाळचं आपण करूया. मग मी सकाळी उठलंय की खाऊ घे. तर मंडळी येवा चिबूड खाऊ बघूया कसं मस्त लागतं. काय मस्त लागणारच आहे. एक नंबर. मीठ तरी या करतं केवढं मोठं ढेपच्या कापलं ते मध्ये बेकार. आज जरा बरं दिसतंय म्हणजे केस बीस कापून येले पाहिजे जरा. काळं दिसतंस पण काय
अशी मजा वेगळीच असतात चिबूड खाऊची. छान खातात की का खाणार आम्ही आणि भाऊजी साफ करणार. हा बघा हे आयत्यार कोयता मारणार. चालू गो सगळे घेऊन पळत काय चिवड्याचे वडे बनव. काय बघा झोंबा झोंब चालली आहे. नंदन बस झाला मॉप खाता जेवचा ते मामा खाऊन दे. का ते भाऊजी का 4 पोळी तरी कापणाऱ्या एक पण नाही या. नंदनने पुणग्यान बका बक काले नाही मी खाल्ले 4-5 खाल्ले. होय का नाही खरोखर पुष्पान आयडिया आहे असून बचको मारल्याने वाटायला लागला. घ्या तुमका बियाशे चिऱ्याच्या रीतीवर आपटायचे मारायचे मग ते वर्षभर तसेच राहतात मग पुढच्या वर्षी रुजत घालूक मिळतं. तर मंडळी आता भाऊजी आमचे अंड्याचा कालवण बनवतात मस्तपैकी चुलीवरचा अंड्याचा कालवण. तर मंडळी या बघा मातीच्या सोरकुलात बनवतात. तर बऱ्याच जणांचे कमेंट होते की भाऊजींची हातची रेसिपी दाखवा जरा. तर आज मनावरच घेतल्याने रेसिपी बनवायची. तर चला मंडळी अंड्याचं कालवण बघूया चुलीवरच्या अंड्याचा कालवण. हे बघा पहिला तेल टाकून घेतल्याने मस्त ह्याच्यात काय भारी नाही अंडी फोडली की टाकली ना कांदा फोडणे घालू तुला. ते कांदा टाकायचं पहिलं. कांदा चांगलं लाल करायचं. कांदो पहिलं वाजक हो मेन. ही बघा गावठी अंडी अशी लाल दिसतात आणि आपली याची असतात ती पांढरी दिसतात ना. बॉयलर ती पांढरी असतात. माहिती कसा अंडा 10 रुपये एक गावठी अंडा. बाजारात 12 रुपये आहे म्हणून म्हणतो 4 अंडी पुरती. नंदनच खाय 2 नंदन का 2 आणि काका की आहे. पुष्पा तुका किती तू खायतच नाही त्यामुळे काय प्रश्नच येत नाही होय ना. कांदो भाजलो लाल झालेलो मस्तपैकी आणि आता मसाला टाकायचो. 2 चमचे मसाला टाकलेलो. ह्या वाटाप वाटाप टाकून घेतलेला आहे बघा. झाला या सोप्या मग रेसिपी. कांदो टाकायचा मसाला टाकायचो आणि वाटाप टाकला की नाही अंडी टाकली की काम ओके. नंदनने बघल्यानंतर नंदनच करूक घेत उद्यापासून. कढी घेऊन येतात कढी येऊ करू जरा की जरा अंडी टाक म्हणजे उखाळी येऊ कधी जरा त्याच्यानंतर मग अंडी सोडायची बुतूर. हे बघा चवीनुसार मीठ टाकलेलं नाही तारवलेला इसरलेले. लाईट काही गडप झाली अंडी वाट बघतं बुतूर सोडूची. तर मंडळी लाईट गेली मधीच त्यामुळे बॅटरी आणलाय म्हणून बरा झाला नाहीतर गोंधळच होतो सगळ्याचो. अंड्याचा कालवणाचं गोंधळच होतो. मीठ विसरणार होता नाहीतर. तर चला ही बघ आता उखाळी येतात आणि आता अंडी फोडून सोडणार बुतूर. आणि पुणगी आणि पुष्पा काय कामाची नाही त्यांना काय जमत नाही. ती बघा ती घरात अशी हुंदडतात. अंड्याचा कालवण पुणग्या त्यावेळी कसा फोडून टाकला. तर मित्रांनो आमचा एक जुनो व्हिडिओ पहिल्या सुरुवातीचाच व्हिडिओ. तर त्यात अंड्याच्या कालवणात पुन्हा अंडी वगैरे साप वगैरे काय करत नाही आम्ही खात नाही त्यामुळे. तर त्यावेळी रेसिपी करूची होती तर अंड्याच्या कालवणाची चुलीवरच्या अंड्याच्या कालवणाची रेसिपी दाखवची होती. त्यासाठी मग काय केलं पूनमच्या आजची दाखवची होती आणि भाऊजी त्याच्यात अंडी सोडीत होते पण भाऊजींका दाखवलेले नव्हते त्यावेळी. नमस्कार मित्रांनो कलर्स ऑफ कोकण चॅनलवर तुमचा सगळ्यांचा स्वागत. आज आम्ही बघणार आहोत गावठी कोंबडीच्या अंड्याचा कालवण.
लागणारा तुमका साहित्य दाखवतोय. हे लसूण, हे आला, ह्यो कांदो, हा कढीपत्ता, हा कांदो किती कापलं? एक कांदा कापलाय, खोबरा खोबरं थोडस, 1 वाटी. आता मी त्याचं वाटप भाजणार आहे. हा तुम्हाला दाखवते वाटप कसा भाजूचा. आता वाटप भाजून झालेला, आता त्या काढून घेतोय. आता तर वाटूक हव्या ना. हो, आता तर वाटू हवे. आता आपण पाट्यावर वाटूचा. हा आता उकळी येईल या नाही का. आता उकळी येईल. आता त्याच्यात अंडी टाकतोय फोडून. हा कोंबडीच्या अंड्याचा कालवण आवडला असा तर व्हिडिओ आमची लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि ती बाजूची घंटा वाजूक विसरा नको. बघून ठेवते अंडी कशी फोडतात ती. टपक. अशा प्रकारे बघा अंडी घालून झाली. बुतूर भिजत घातलेली आहेत. अशा प्रकारे आपल्या अंड्याचा कालवण आता रेडी होईल थोड्या वेळात. हे बघा उखळ बघा कसलं इलो, एक नंबर. अख्खीच रवतात ती बुतूर तशीच की कुस्कारतात? ना रवतात. अंडी चांगली आहेत ना, गावठी अंडी आहेत ती चक्की जी हे होत खराब असतात त्यांचं कुस्कर होतं. हां म्हणजे कळतात. यात जायच्याच तशी रवते. कोथमीर मेल्यात दिला असत ना काय पुणग्या. तरी बघा आता थोडीशी कोथिंबीर टाकायची. अशा प्रकारे हे बघा तयार झालेला भुर्जी झालेली असा. एका बुर्जी म्हणतं. भुर्जी नाही करा, अंडा मग अंडा कालवण. कालवण. हां अंड्याची रेसिपी झालेली आहे ही बघा. तुम्ही पण करू शकता. तुमका माहिती आहे ही सोप्या पद्धतीतली आहे वाटतं माका असा लगेच. चला जेव केव्हा सगळ्यांनी. सगळ्यांनी जेव खावा. बघा लाईट नाही त्यामुळे सगळी गडबड झालेली आहे. उतरतंय प्रकारे झालेला असा. बघा नंदन तयारी पुणग्या आपली कापा झाली. तरी बघा आमच्याकडे पुणग्या मस्तपैकी केळ्याची कापा करतात. तिकडे भाऊजीने अंड्याचा काला आणि यांका केळ्याची कापा. काय एक एक मेनू भारी भारी ठरवला असं. रवो मसाला लावून हे बघा पटापट काढ. मी 2 तरी खाय नशी. नंदन तयारीत अंड्याच्या कालवणासाठी. चान्सच आहात त्याचो ना. काय रे तकडे दडवतं काय पाठी. हे मौन आहे. अरे कालन खाऊ के या बघ केले नाही या. तो करा खाणारू नाही ना करा एक चिटम ना. बघा आज काय काय मेनू होतो. चिबूड होते, केळ्याची कापा, अंड्याचा कालवण. आणि वराकडे जाऊन जेवणार तर यागळात. मी काय अंड्याचा कालवण काहीच नाही. आता तुमच्यासाठी कापा होती तुमच्यासाठीच होतं. मी आपल्या यांका दाखवलंय किती एका याच्यात काय काय मेनू होतो तो. हे बघा कशी मस्तपैकी तव्यावर कुरकुरीत केळ्याची कापा. केळी खायची ती भारी आणला असला घ्यायची एवढीशी. कोणाचं घड पडलेली अशी वाटतं मला अंदाजा. नाही आई शपथ का नाही. घडत ते ह्याची ती केळी ती वसायची. हा ती अशीच असते. पण तो अर्ध्यावरनं मोडलेलं घड आहे हो. नाही मग हिरवी घडत कशी तसं होतं. हिरवी मागे कशी पण तशी आणलेली होती. हिरवी कशी का. ती भाजी एक दिली आणि हिरवी. तर म्हणजे अशा प्रकारे केळ्याची कापा झालेली आहे बघा. आणि माहित नाही तेव्हा खाऊ नाही केळी कापा. मी खायच नाही पण आता पुणग्यान म्हटलं आग्रहच केला आणि टेस्ट करून जा म्हणून. म्हणून आज खाऊन बघते जरा. रुपये का कागद बघ 4 बांधून दे. नको आता घरच खाते. अरे नी आता नको. अरे नी नी हो नी हो घाल. नाही कापा नसतं.
तू काय का 4 दी मला 4 घेऊन जा मला नाही बस तरी अरे नको म्हणून सांगते ते. अंड्याचं कालवण आपलं झालेलं आहे पॉवरफुलपैकी. टेस्ट याची नंदनच सांगू शकता. आता माका काय खायत नाही मी. कसा झाला आता सांग. बाबांनी केलेल्या अंड्याचं कालवणाची चव सांग. पद्धतशीर झाला. खरोखर ते तोंडावर ना वाटत नाही हा. त्याला तोंडात बसला रडिया तोंडात यायचा. नाहीतर का आता मोबाईल बघताना रडत नाही. माहिती आहे ना मध्येच काढायला काय कळत नाही. खै खै घुसलो आलो. मंडळी, अशा प्रकारे आपला अंड्याचा कालवणाची रेसिपी वगैरे झालेली आहे मस्तपैकी. झालेली आहे. नंदनने सांगितलं आणि टेस्ट कशी आहे ती. त्यामुळे आता आपण इथे थांबूया. चला पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओ.